केसीएन में आपका स्वागत है, मैं किंग हमीद। सर इवत नॉमिनेशन ಗೆ ನೀವು ಕೂಡ ಬಂದಿದ್ದೀರಾ, ಅಬ್ದುಲ್ ಖಾದರ್ ಶಾಯಿಕ್ ಗೆ ಆಸ್ ಎಂಎಲ್ಎ ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ಜೆಡಿಎಸ್ ಇಂದ ಇದ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ, ಏನು ಹೇಳಕ್ಕೆ ಇಷ್ಟಪಡ್ತೀರಾ? ನೋಡಿ, ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಮೊದಲನೇದಾಗಿ ಕುಮಾರಣ್ಣಗೆ ನಾನು ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೀನಿ. ಇಡೀ ರಾಜ್ಯದಲ್ಲಿ ಒಬ್ಬ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಬ್ಲಾಕ್ ಪ್ರೆಸಿಡೆಂಟ್ ಆಗಿ ಸಿದ್ದರಾಮಯ್ಯ ಅವರ ವಿರುದ್ಧ ಮಾತಾಡೋರು ಅಂತ ಅವರು ಮಾತಾಡಿಲ್ಲ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷಕ್ಕೆ ಕಣ್ಣಿಲ್ಲ, ಅದಕ್ಕಾಗಿ ಅವರಿಗೆ ಉಚ್ಚಾಟನೆ ಮಾಡ್ರು. ಆ ಉಚ್ಚಾಟನೆಗೆ ತಕ್ಕ ಪಾಠ ಕಲಿಸ್ಬಿಟ್ಟು ನಮ್ಮ ಮುಂದಿನ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಆದಂತ ಕುಮಾರಣ್ಣ ಅವರು ಒಬ್ಬ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಗುರುತಿಸ್ಬಿಟ್ಟು ಇವತ್ತು ಎನ್ ಆರ್ ಸಿ ಹತ್ರರು ಅಭ್ಯರ್ಥಿ ಮಾಡೋರೆ ಆಯ್ತಾ. ಈ ಅಭ್ಯರ್ಥಿಗೆ ಜನಬಲ ಐತೆ, ಹಣ ಬಲ ಇಲ್ಲ ಆದ್ರೂ ಜನಬಲ ಐತೆ. ಇವತ್ತು ಏನು ಜನ ಅಂತ ಅಂದ್ಬಿಟ್ಟು ನಮ್ಮ ಎನ್ ಆರ್ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಇಡೀ ನಮ್ಮ ಇಡೀ ರಾಜ್ಯ ನೋಡಬೇಕು, ಆ ತರ ಒಂದು ಬೃಹತ್ ಸಮಾವೇಶ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಇವತ್ತು ನಾಮಿನೇಷನ್ ನಾವು ಬಂದಿದ್ದೀವಿ. ಸರ್, ಸುಮಾರು ಜನ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷ ಬಿಟ್ಟು ಜೆಡಿಎಸ್ ಸೇರ್ಪಡೆ ಆಗಿದ್ರು, ಮತ್ತೆ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಗೆ ಹೋಗಿದ್ದಾರೆ, ನೀವು ಏನಾದ್ರೂ ಪ್ಲಾನ್ ಮಾಡ್ತಿದ್ರಾ ಅಥವಾ ಶಾಹಿದ್ ಅಣ್ಣ ಜೊತೆನೆ ಇರ್ತೀರಾ? ನೋಡ್ರಿ, ನಾನು ಆಲ್ರೆಡಿ ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಡಿಸಿಸಿ ಜನರಲ್ ಸೆಕ್ರೆಟರಿ ಆಗಿದ್ದೆ, ದೊಡ್ಡ ಪೋಸ್ಟ್, ಹೈಯರ್ ಪೋಸ್ಟ್ ನಾನು ಇದ್ದಿದ್ದು, ಅರ್ಥಾಯ್ತಾ? ಆ ಪೋಸ್ಟ್ ಇವತ್ತು ನಾನು ತ್ಯಾಗ ಮಾಡಿದೀನಿ ಅಂತಂದ್ರೆ ಅಬ್ದುಲ್ ಖಾದರ್ ಶಾಹಿದ್ ಅವರು ಆದ್ಯ ನಮ್ಮ ಬ್ರದರ್, ಆಮೇಲೆ ಒಳ್ಳೆ ಒಂದು ಸಂಘಟನೆಗಾರ, ಒಳ್ಳೆ ಒಂದು ಕಾರ್ಯಕರ್ತ, ವಿಶೇಷವಾಗಿ ಅದ್ಭುತವಾಗಿ ಕೋವಿಡ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಜನಗಳಿಗೆ ಒಂದು ಬೆಂಬಲಿಸೋದಾಗ್ಲಿ, ಒಂದ್ ಬೆಲೆಗೋಸ್ಕರ ವಿಶೇಷವಾಗಿ ಒಂದ್ ಒಳ್ಳೆ ಸ್ಥಾನ ಅವರಿಗೆ, ಹಿರಿಯವ್ರಿಗೆ ಒಂದು ಬೆಲೆ ಕೊಟ್ಟು ತಗ್ಗಿ ಬಗ್ಗೆ ನಡೆಯೋ ಒಂದು ಅಭ್ಯರ್ಥಿ ಅಂತಂದ್ರೆ ಅದು ಅಬ್ದುಲ್ ಖಾದರ್ ಶಾಹಿ. ಸರ್, ಸ್ಟೇಟ್ ವೈಸ್ ಜೆಡಿಎಸ್ ತುಂಬಾ ಒಳ್ಳೆ ಕೆಲಸ ಮಾಡ್ತಿದೆ, ಕುಮಾರಸ್ವಾಮಿ ಸುಮಾರು ಸ್ಕೀಮ್ಸ್ ಕೊಡ್ತೀನಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ದಾರೆ, ಸದ್ಯಕ್ಕೆ ಎನ್ ಆರ್ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಅಬ್ದುಲ್ ಖಾದರ್ ಶಾಹಿದ್ ಗೆ ಜನರು ಏನಕ್ಕೆ ವೋಟ್ ಮಾಡಬೇಕು? ಅಬ್ದುಲ್ ಖಾದರ್ ಶಾಹಿದ್ ಗೆ ಏನಕ್ಕೆ ವೋಟ್ ಮಾಡಬೇಕು ಅಂತಂದ್ರೆ, ಕೋವಿಡ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿಂದ ಹಿಡಿದು ಜನಗಳು ಮಾಮೂಲಿ ಸಾಮಾನ್ಯ ಒಂದು ಕಷ್ಟದಿಂದ ಹಿಡಿದು ಹಲವಾರು ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಅವ್ರು ಕೊಟ್ಟವ್ರೆ, ಅವ್ರ ಓಟು ಏನಕ್ಕೆ ನನ್ನ ಹತ್ರ ಕೇಳಕ್ ಬರ್ತವ್ರೆ ಅಂತ ಅವ್ರಿಗೆ ಹೇಳಂಗಿಲ್ಲ, ಮುಂಚೆನೆ ಕೆಲಸ ಮಾಡವ್ರೆ ಎಲ್ಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ. ಅದು ಒಂದ್ ಇದ್ದ ಅಂದ್ರೆ ಅದು ಜೆಡಿಎಸ್ ಪಕ್ಷ, ಆ ಪಕ್ಷದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನಾವು ಸರ್ವರ್ಗೂ ಸಮಬಾಳು, ಸರ್ವರ್ಗೂ ಸಮಬಾಲಾಗಿ ನಾವು ಹಿಂದೂ ಕ್ರೈಸ್ತ ಮುಸ್ಲಿಮ್ಸ್ ಎಲ್ಲ ಸೇರ್ಕೊಂಡು ಎಲ್ಲಾ ಜನ ಬಂದು ಇವತ್ತು ಸಾಯಿದ ಬೆಂಬಲಕ್ಕೆ ನಿಂತವ್ರೆ, ಈ ನಿಂತೇ ನಿಂತಾರೆ ಈ ಪಕ್ಷ ಜೆಡಿಎಸ್ ಪಕ್ಷ ಎಲ್ಲ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಒಳ್ಳಾಗಿ ಆಗ್ತದೆ ಅಂತ ನಾನು ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಹೇಳಕ್ ಇಷ್ಟೇ. ನಾವೇನ್ ಕೆಲಸ ಮಾಡಬೇಕು, ನಾವ್ ಯಾವ ತರ ಒಂದು ಸ್ಟ್ರಾಟಜಿ ಮಾಡಬೇಕು, ನಮ್ ನಾಯಕರಾದಂತ ಅಬ್ದುಲ್ ಖಾದರ್ ಶಾಹಿದ್ ಅವರು ವಿಶೇಷವಾಗಿ ಒಂದ್ ತಂಡಗಳ ಒಂದ್ ರಚನೆ ಮಾಡವ್ರೆ, ಆ ತಂಡಗಳ ಮೇರೆಗೆ ಅದ್ಭುತವಾಗಿ ಒಂದ್ ಕೆಲಸ ಮಾಡ್ಕೊಂಡು ಈ ಎಲ್ಲಾ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಒಂದು ವಿಶೇಷವಾಗಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರ ಸಭೆ ಆಗ್ಲಿ, ಹಿರಿಯರ ಸಭೆ ಆಗ್ಲಿ, ನಮ್ಮ ಪೊಲೀಸ್ ಅವರ ಸಭೆ ಆಗ್ಲಿ, ನಮ್ಮ ಕ್ರೈಸ್ತವರ ಸಭೆ ಆಗ್ಲಿ, ಫಾದರ್ ಅವರು ಅದ್ಭುತವಾಗಿ ಹಿಂದೂಗಳ ಸ್ವಾಮೀಜಿ ಸಭೆಗಳಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಅವ್ರಿಗೆ ಇದೇನು ಅವ್ರಿಗೆ ಎಲೆಕ್ಷನ್ ಏನು ಹೊಸದಲ್ಲ, ಪೋಸ್ಟ್ ಚಿಕ್ಕದಿದ್ರು ಮೂರ್ತಿ ಚಿಕ್ಕದಿದ್ರು ಕೀರ್ತಿ ದೊಡ್ಡದಾಗೈತೆ. इस दिन से मैं पार्टी में गया, उस दिन से हमारे पार्टी के कारपोरेट और हमारे आरे हुए उसके बाद में हमारे महिला के पूरे विंग के, एससी एसटी विंग के, हर विंग के लोग उनकी मदद से आज भी फॉर्म मिल गए है, और हमारे माइनॉरिटी के चेयरमैन सारे हमारे स्टेट के दो सेक्रेटरी आई, एक नूरी भाई और एक हमारे चंद्रेगौड़ा साहब, इनकी मदद से माशाल्लाह जिस दिन से इलेक्शन की गर्मी स्टार्ट है उस दिन से मेरे साथ में रखकर इनकी मदद से मुझे टिकट मिली है, मैं इनका दिल से शुक्रिया. देखो आप आज कितने लोग आए थे आप लोग देखे, और इसमें कौन से भी ये नहीं, हर जात के हर मजहब के साथ आज मुझे आगे बढ़ को साथ देखो इंशाल्लाह, ये लोग मुझे इंशाल्लाह अल्लाह चाहा तो ये लोग मुझे जिता ले. सर, नॉमिनेशन भर्ती जो किया आपने उसमें किसी किस्म की कोई रुकावट नहीं हुई, सब काम आसानी से हो गया? सुबह है ये हजरत टीपू सुल्तान शहीद के बारगाह में जाते हैं, इंशाल्लाह इलेक्शन तक हर दिन आसानी. सर, 1-to-1 मिशन के बारे में क्या है, क्या एनआर से आप वही 1-to-1 में एक जमेंगे इंशाल्लाह? 1-to-1 में 1-to-3 1-to-3 में इंशाल्लाह वो एक नंबर हमारे लीडर्स और हमारे यहाँ के लोकल पूरे लीडर्स, हमारे कार्यकर्ता और जितने भी यंगस्टर्स हैं इनकी मदद से उसके अंदर
इंशाल्लाह इनकी मदद से वहाँ नाम रहेगा। बोलो शहीद बैग। देखो शफी अहमद साहब पहले जितने कारपोरेटर थे, आपको मालूम है टिकट कई को जेडीएस पार्टी से लेट हो गया, तो हमारे शफी साहब पहले ही दिन से पूरे कारपोरेटर्स की एक से चार बार मीटिंग करे, आपके चैनल्स में दिखाया गया पार्टी छह पार्टी है, चार पार्टी है जेडीएस, वो जेडीएस पार्टी एक करने तक शफी भाई का भी भरपूर तावन रहा, और इस टिकट के बारे में भी पहली आवाज कारपोरेटर्स ने सारे कारपोरेटर्स को लेकर वहां पर बात की है। सारा महेश साहब, जी डी देवेगौड़ा साहब, अब हमारे स्टेट के सेक्रेटरी पूरे मिलकर, महिला के हमारे प्रेसिडेंट हैं, हमारे पूरे हारे हुए कैंडिडेट्स हैं, ये लोग पूरे जुड़ को एक बनाए पहले पार्टी को, उसके बाद में उम्मीदवार का नाम दिए। माशाल्लाह सीएम इब्राहिम साहब और देवेगौड़ा साहब कुमार स्वामी साहब पहचान को एक मामूली कार्यकर्ता को आज ये एक उम्मीदवारी को निनार क्षेत्र से लाके खड़ा है। सर अब नॉमिनेशन तो हो गया है, इसके बाद हर एक वार्ड में जाकर हल्के के एनआर हल्के के हर एक वार्ड में जाकर किस तरह काम को अंजाम देंगे? अभी ईद भी आने वाली है, उसको जो है देखते हुए आप किस तरह, क्योंकि वक्त बहुत कम है, इस क्या आपका प्लानिंग है कि कैसे रहेगा आपका कैंपेनिंग वगैरह, हर एक घर घर को हर एक दौर के पास कैसे आ जाएंगे? ग्राउंड में हर बार रहने वाले को कोई तकलीफ नहीं होती, मेरे ख्याल खिदमत करने वाले को, इलेक्शन को आने वाले को वक्त कम रहता है, हम ना वक्त के अभी कम नहीं है, हमें कंटिन्यू खिदमत में आ रही, खिदमत करने के जो साथियां हैं वो लोग की मदद हम ना हर दिन खिदमत में रहने की वजह से कोई हम ना में टाइम क्या भी हम ना कमाई घर को बोलने का नहीं है। माशाल्लाह अभी हम ना ज्यादा अच्छे टाइम में काम अच्छा होगा। जिस तरह से भी आपके साथ दीगर कारपोरेटर भी आपके साथ है क्या? जरूर जरूर, सारे हमारे कारपोरेटर्स, माइनॉरिटी चेयरमैन, हमारे महिला के अध्यक्ष और हारे हुए जितने भी कैंडिडेट्स हैं, इसके साथ साथ बड़े लीडर जो हैं, उन्होंने पूरी पार्टी एक होकर जेडीएस को काम किया। आखिरी सवाल है, आज जिस तरह आपके नॉमिनेशन को लेकर जो रैली निकाली गई उसमें 80 तादाद में लोग जो है शिरकत थे, क्या आगे आने वाले दिनों में जो है कितने फीसद यानी कितने परसेंटेज जो है आप यही से एनआर हलके से जो है एमएलए बनेंगे बोलकर कितने फीसद आपके जहन में है? नहीं, ये अल्लाह के ऊपर उम्मीद है सर। नहीं, जो आप मेहनत कर रहे हैं, दावा मैं नहीं करता, अल्लाह जिताने वाला, ये लोग आएंगे मेहनत से इंशाल्लाह जीत जरूर होगी एनआर। ओके सर।